टू माय यूट्यूब चॅनल. तर आज आशुतोष बनवणार आहे फिश फ्राय आणि फ्राईड राईस. तर आता ते कसा बनवता त्याची पूर्ण रेसिपी आपण आशुतोषकडून बघूया. सर्वात पहिले अद्रक लसूण पेस्ट, वाटलेली पेस्ट घेतली मी 2 चमचे का? फ्रेश घेतली तरी चालते. 2 चमचे ऑलमोस्ट माझ्याकडे अर्धा किलो फिश आहे. 2 चमचे घेतले. त्याच्यामध्ये तिखट, मिरची तुमच्या टेस्टनुसार जितकं स्पायसेस पाहिजे असेल. किती पाहिजे स्पायसी. ठीक आहे. मी घेतोय ऑलमोस्ट 1.5 चमचा. ठीक आहे. आता त्याच्यात टाकेल हळद 1 चम्मच, अर्धा चम्मच हळद. छोटा चमचा, मोठा आहे नाही तर कडू येईल. चवीनुसार परत मीठ थोडं थोडं टाकलं तर बेटर. एक साथ जास्त नाही, नंतर परत टाकता येईल. ऑयस्टर सॉस कमीत कमी 2 चमचे. जेवढा टाकाल तेवढा जास्त चव येईल याला. ओके. फक्त घट्ट व्हायचे, पातळ नको. फिश आणि ऑयस्टर सॉसचं कॉम्बिनेशन छान असतं. हा एक आणि ऑलमोस्ट 2 चमचे. ठीक आहे. आणि याला पहिले मिक्स करून घेतो, मग यात टाकेल लिंबू. करून दे. मी अर्धा घेतोय, पण आपल्याकडचे छोटे लिंबू असतात तो एक लिंबू. नेक्स्ट कॉर्नफ्लोअर. ठीक आहे. कॉर्नफ्लोअर 1.5 चमचा टाकलं, जास्त नाही, फक्त बाइंडिंगसाठी. आणि मेन इन्ग्रेडियंट हे, जर तांदळाचं पीठ, बेसन पीठ असेल तर बेसन पीठ, तांदळाचं पीठ असेल तर तांदळाचं पीठ. ठीक आहे. हा मेन इन्ग्रेडियंट. याच्याने क्रिस्पी पण होईल आणि हा मेन बाइंडर आहे फिशसाठी. हे पीठ लागेल तसं याची पेस्ट करायची आहे. व लागता टाकून घ्यायचं. याला चांगलं मिक्स करून घेऊ पाहिजे. मग याच्यात थोडंसं तेल किंवा पाणी टाकून पातळ करू. एक अंड. ठीक आहे. अंडा पण बाइंडर म्हणून काम करेल आणि फ्राय करताना क्रिस्पी होईल. ते परत अंड्याचं व्हाईट टाकलं तरी चालतं आहे, येल्लो योक काढून घेतला तरी चालतं. पेस्ट अजून लागेल ना. गाठ मोडून टाकले आतले. स्मूथ पेस्ट झाली. अंडा टाकलं असेल तर पाणी टाकायचं नाही. ठीक आहे. पातळ गेलं अंड्याने. अंड, लिंबू याच्यावर आणि ऑयस्टर सॉस. ऑयस्टर सॉसला अल्टरनेटिव्ह चिंचेचा कोळ किंवा आमसूलचा कोळ. बरं. ओके. मस्त टाकू आपण फिश हे इकडे साईडला फ्राईड राईससाठी राईस उकळायला टाकला आहे. तांदूळ बासमती राईस, पाणी आणि मीठ थोडंसं टाकून फिशचं पाणी सर्व सोक करून घ्यायचं. एकदम ड्राय ठेवायचा फिश धुतल्यावर. त्या फिशच्या फिलेट आणल्या आणि बास फिश या तुमचा जो फिश असेल त्यानुसार पाणी सोक करून घ्यायचं. तडतड करणं आणि फ्राय होताना
जसं बोंबीलचं पाणी काढून घेतात ना, तसं पाणी काढून टिश्यू पेपरने माश्याचं पाणी सोक करायचं. दाबायचं आणि फक्त वरच्यावर फ्राय राहायला पाहिजे तो. अख्ख्या फिशची पण फिलेट करतो, अख्ख्या फिलेटचा पण बनेल, पूर्ण फ्राय पण करता येईल. भांडं तेवढं नाही, त्यामुळे मोठं भांडं लागेल आणि तेल पण जास्त लागेल पूर्ण जर फ्राय केला तर, म्हणून थोडे तुकडे करून घेऊ. तरी पाणी थोडंसं त्याच्यात. हा सेकंड पीस. तर आता याला मसाला लावून ठेवला आहे. याला थोडं 15-20 मिनटं असंच राहू देऊ आणि मग याला फ्राय करायला घेऊ. शिजायला फक्त सॉफ्ट होतं. बटर आहे. फ्राईड राईससाठी हे सगळं कट करून ठेवलं आहे. गार्लिक चॉप केली आहे, अद्रक. फ्राईड राईसची मजा फक्त अद्रक लसूण, बटर, कांदा क्यूबमध्ये कट केला आहे. आता तुम्ही काहीच टाकत नाही. फ्राईड राईस प्लेनच छान लागतो. प्लेन फ्राईड राईस बनवायचं तसाच चांगला लागतो. गावठी अंडीच्या कोंबडीचे अंडे लगेच गुलाब फुटतात, केशरी कलर. चांगलं गरम होऊ द्यायचं. फ्राईड राईसची मजा असली पण जेवढा हीट असेल तेवढा चांगला राहील तेल. ठीक आहे. आणि बटर, तेलात हे बटर सोडून द्यायचं, त्याच्याकडून जळणार नाही. मोठा करायचा आणि मोठा गॅसवर तडका बसायचा. अद्रक लसूण, अद्रक लसूण मेन इन्ग्रेडियंट असतं फ्राईड राईसचं, त्याच्यानेच खरी टेस्ट येते. मस्त वास येतो बटरमध्ये. ठीक आहे. गॅस मोठा आणि कांदा. इथं कांदा जास्त शिजवायचा नाही, जस्ट इथं फ्राय करायचं. ठीक आहे. राईस आता राईस. राईसची टाकणार नाही. कंटिन्यू आलं तर चवीनुसार पहिलं टाकलं असेल तर पण फ्राय केलेला राईस. घेतलेला कांदा. सोया सॉस 2 चमचे आपण मिक्स करून घ्या. मिक्स करून झाला की थोडं 5 मिनटं राहू द्यायचं आणि मग झाला फ्राईड राईस.
आता हा एकदम मस्त फ्राईड राईस बनून तयार आहे. चायनीज फ्राईड राईस अगदी प्लेन आहे, जास्त कुठलेच मसाले यामध्ये घातले नाही आहे. खूप छान लागतो असाच खायला. आता फिश बनवून घेऊया. डीप फ्राय करतो. कढईमध्ये तेल टाकायचं. हां, डीप फ्राय करतोय आपण म्हणून डायरेक्ट. शॅलो फ्राय नाही. ठीक आहे. मसाला लावून घ्यायचा आणि एक एक व्यवस्थित हळूच टाकायचं. गॅस कमीच ठेवायचा सुरुवातीला. मस्तपैकी असं दोघं साईडने क्रिस्पी क्रिस्पी फ्राय होऊ द्यायचं. लालसर रंग येत नाही. फुटतोय ना तो आपण क्रिस्पी फ्राय खावा गोष्ट तसं. पहिले काढून घ्यायची, नंतर परत फ्राय करायची. त्यावेळेस क्रिस्पी फ्राय करते. असं नाही क्रिस्पी फ्राय. 2 टाइम फ्राय करायचा म्हणजे डबल फ्राय नाही जास्त क्रिस्पी. राईस खाऊन बघते मी. मस्त लागतो एकदम राईस. छान लागतोय. प्लेन आणि लाईट मस्त टेस्ट आहे. मस्त फिश वडेसारखे दिसत आहे ते. फिश भजी, फिश वडे. मस्त वास येतोय छान छान. अजून फ्राय फिश तळायचे चालू आहे, पण मला वासाने त्याच्याने कंट्रोल नाही होते, म्हणून मी ट्राय करून बघते कसं झालंय. मस्त लागतोय खरंच. आणि तो बोनलेस असल्यामुळे डायरेक्ट खाता येतोय. छान लागतोय एकदम. मसाला पण टेस्टी लागतोय एकदम. तिखट पण नाही आहे आणि आंबट गोड छान लागते एकदम. तर असं आता तयार झाला आहे फ्राय फिश आणि फ्राईड राईस. तर बनवून बघा तुम्ही पण. कशी वाटली तुम्हाला ही फ्राय फिश आणि फ्राईड राईसची रेसिपी? तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि मला कळवा कशी आहे. मी तर आता मस्त एन्जॉय करते या आशुतोषच्या हाताचं फ्राय फिश आणि फ्राईड राईस. तर या तुम्ही पण जेवायला. आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.